डॉक्टर मैड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महिला दिनानिमित्त शस्त्रक्रिया शिबिराचा शुभारंभ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार कुंदन हिरे, गटविकास अधिकारी समर्थ शेवाळे, डॉक्टर पी जी गुंजा, सोपान काका मैड, गणेश मैड, ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर गोकुळ घोगरे, डॉक्टर स्वाती म्हस्के, डॉक्टर विनय पाटील, डॉक्टर विजय म्हस्के, डॉक्टर गोकुळ शिंदे, राष्ट्रपती पारितोषिक विजेते सर्जेराव मते, राहता प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, पतसंस्थेचे चेअरमन भाऊसाहेब चौधरी, बाळासाहेब सोनटक्के, सामाजिक कार्यकर्ते राजूभाई पठाण, आनंदराव गांधी, वर्षा दिदी, नगरसेविका सौ सविता सदाफळ, सौ ज्योती बनकर, डॉक्टर राधा गमे, गणेश बोरकर, वीरभद्र ट्रस्ट अध्यक्ष सागर सदाफळ, राहुल सदाफळ, डॉक्टर वैशाली नळे, डॉक्टर स्वप्नाली शिंदे, डॉक्टर सौ जयश्री डांगे, दीपक लुटे, तसेच राहता शहरातील महिला बचत गटाच्या सर्व सदस्य आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. डॉक्टर संतोष मैड प्रत्येक महिन्यात महिलांसाठी वेगवेगळ्या आरोग्य शिबिरांचं आयोजन करत असतात. या कामाचं कौतुक सौ शालिनीताई विखे पाटील यांनी यावेळी केलंय. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त कोविड काळात विशेष कामगिरी करणाऱ्या महिला डॉक्टरांचा शालिनी विखे पाटील यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सौ ज्योती बनकर, सज्जराव मते, वर्षादिदी, डॉक्टर स्वाती म्हस्के आदी मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली आहे. यावेळी डॉक्टर संतोष महाडिक म्हणाले, शालिनीताई विखे पाटील यांच्या संकल्पनेतून जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 30 पर्यंत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं आहे. आपण समाजासाठी काहीतरी देणे लागतो या उद्देशाने या शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं आहे. या शिबिरात तपासणी केलेल्या रुग्णांना शस्त्रक्रिया व 50% सूट दिली जाणार असल्याचं डॉक्टर संतोष मोरे यांनी म्हटलं आहे. खरं मी संतोष मनापासून अभिनंदन करते की नेहमीच दरवेळेस वेगवेगळे कार्यक्रम आपल्या हॉस्पिटलला राबवत असतात. जास्तीत जास्त फायदा आमच्या या महिला भगिनींना होत असतो. महिला भगिनींच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं, महिला या शब्दातच बरंच काही नावाप्रमाणे त्याचा अर्थ असतो. म म्हणजे मान, ही म्हणजे हिंमत, वली ला म्हणजे लाजरी. एवढं सर्व असताना महिलांच्या आजारच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर महिला बरेचशा आमच्या महिला भगिनी आजार लपून ठेवत असतात. आणि हे लपून ठेवल्यामुळं हे जर शेवटच्या स्टेपला जातात आणि मग सर्व घरच्यांना धावपळ करायला लावतात. म्हणून कोणतीही गोष्ट लपून न ठेवता जो त्रास आपल्याला होत असतो तो आपण सांगितला पाहिजे. या कोरोनाच्या काळामध्ये 2.5 वर्षापासून जे वेगवेगळे आजार आपण बघितलेले आहे आणि घरातले करते माणसं आपले बरेचसे दुसऱ्या टप्प्यामध्ये गेलेले आहेत. आमच्या बऱ्याचशा महिला विधवा झालेल्या आहेत. अशा काळामध्ये त्या महिलेला सहकार्य करण्याचं निश्चितच संतोषनी जे काही ठरवलेलं आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये ज्या महिला डॉक्टर्सनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचाही आपण इथं सत्कार केलेला आहे. ते सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते. कारण मागेही साहेबांनी हा कार्यक्रम घेतलेला होता. कारण बऱ्याचशा लोकांनी हे कोरोनाला न घाबरता स्वतःची जीवाची पर्वा न करता चांगल्या पद्धतीने डॉक्टर्सनी, सिस्टर्सनी, सर्व त्यांच्या सहकारी टीमनी चांगलं काम केलेलं आहे. आपल्या ह्या राहत्या तालुक्यामध्ये आपण सर्व बारकाईने लक्ष ठेवून आपल्या ह्या ज्यांना ज्यांना कोरोना झाला चांगल्या पद्धतीने उपचार कसे करता येईल सर्वांच्या सहकार्याने आपण पीयूपी कॉलेजला सुद्धा 5000 ते 10000 आपण त्यांना मदत केलेली आहे. कारण बघतो आपण कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याचशा लोकांना कोरोना झाला जवळजवळ 8-8, 9-9 लाख रुपये त्यांना खर्च आलेला आहे. परिस्थिती नसताना सुद्धा लोकांनी ऋण काढलेले आहे आणि अशा पद्धतीमध्ये कर्जबाजारी झालेली आहे. म्हणून आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि ज्या ठिकाणी असे कॅन्सर सारखे बाकीचे आजार जे उद्भवले आहेत त्यांना 50% सारखी सवलत डॉक्टरनी दिलेली आहे. ही सवलत देत असताना निश्चितच आपल्या या तालुक्यामध्ये जेव्हा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेस भ्रूणहत्येचं प्रमाण फार वाढलेलं होतं आणि भ्रूणहत्येमध्ये राहता तालुका त्यावेळेस आघाडीवर होता. ही भ्रूणहत्या होऊ नये म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन आम्ही वेगवेगळे शिबिरं घेतले. मुलीचं महत्त्व आपण पटून सांगितलेलं आहे. कारण मुलगा जरी वंशाचा दिवस असला तर मुलगी सुद्धा एक घरातील पंती असते, ती सुद्धा प्रकाश देण्याचं काम करते. मग ही भ्रूणहत्या कशासाठी करायची हे आम्ही आमच्या महिला भगिनींना समजून सांगितलेलं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं आढळतं की काही काही ठिकाणी 4-4, 5-5 मुली आहेत आणि घरातली जी आमची ज्येष्ठ आमची सासू असेल, दुसऱ्या ठिकाणी आमच्या दुसऱ्या नणंद असतील, बऱ्याच ठिकाणी सासूबात होत असतो की सर्व मुलीच आहे
आणि त्या ठिकाणी भ्रूणहत्या करण्यासाठी तिला भाग पाडते. परंतु आज आमच्या महिला इतक्या खंबीर झालेल्या आहे की मुलगी जरी जन्माला आली तर निश्चितच तिचं पालन पोषण करण्याची जबाबदारी आज आमच्या बचत गटाद्वारे आमच्या महिला सक्षम झालेल्या आहे आणि स्वतःच्या पायावर उभं राहून त्या मुलीचं हजार महिला तिथे त्या ठिकाणी सभेला जमलेल्या होत्या. आणि ही सभा संपल्यानंतर एक अडाणी महिला जिला लिहिता येत नव्हतं वाचता येत नव्हतं अशी महिला एका कोपऱ्याला उभी होती. तिला म्हटलं मावशी सर्व महिला गेल्या तू एकटीच काम उभी आहे. ती म्हणे मॅडम मला लिहिता येत नाही वाचता येत नाही माझ्यासाठी महिला काही काम करू शकत नाही मी दररोज लाकडाच्या मुळेच तोडते आणि मला 25-30 रुपये रोज त्याच्यातून मिळतो. म्हणून तिला म्हटलं की सोमवार मंगळवार जिल्हा परिषदमध्ये असते तिथे तुम्हाला येऊन भेट आणि सांगितल्याप्रमाणे ती मंगळवारी मला जिल्हा परिषदमध्ये भेटायला आली. तिच्या अडीअडचणी सांगितलं 25-30 जणांचं कुटुंब आहे आणि 30 रुपये रोज आणि माझं ते कुटुंब मी त्यांना पोटभर जेवण देऊ शकत नाही. म्हणून आम्ही तिला जिल्हा परिषदेमार्फत 50,000 सहकार्य केलं आणि हे सहकार्य करून तिला म्हटलं लाकडाच्या मुळा विकण्यापेक्षा तू लाकडाचे पोळपट लाटणे खेळी बिळी वस्तू तयार कर. आणि आपण जेव्हा जेव्हा संपूर्ण तालुक्यात फिरत असतो संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये फिरत असताना जर संसार परिवार जर संपन्न असेल तर समाज आपोआप सुदृढ बनतो आणि देश सुदृढ बनतो. तर त्यामुळं महिला दिनाच्या परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा आणि त्याचबरोबर इथं जे शिबिर घेतलं जाणार आहे तर त्या शिबिराचाही सगळ्यांनी लाभ घ्यावा कारण की शरीर तंदुरुस्त असेल कारण महिला आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही आहे ना त्या सगळ्या मुलांना परिवाराला ते जास्त लक्ष देतात. त्यामुळं महिलांनी आपल्या परिवाराला जर सुदृढ करायचं असेल तर पहिलं स्वतः सुदृढ होऊन आव सर्वांच्या लाडक्या आपल्या सर्वांच्या आदरस्तंभ असलेल्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ शैलेंद्रजी विखे पाटील आपल्या राहत्या शहराचे तहसीलदार कुंदनजी गिरे साहेब माजी मार्गदर्शक ज्येष्ठ वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गुंजाळ सर त्याचप्रमाणे राष्ट्रीय पुरस्कृत शिक्षक श्री सर्जेराव पाटील सर. आज प्रथमतः महिला दिनाच्या आपल्या सर्व महिलांना माझ्याकडनं शुभेच्छा. डॉक्टर मयूर महिला स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आहे. आज या महिला दिनाच्या निमित्त महिला दिनाचं औचित्य साधून मी डॉक्टर मयूर महिला स्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे एक भव्य शस्त्रक्रिया शिबिराचं आज आयोजन इथे केलेलं आहे. आता 1.5 वर्षांपासून आम्ही अनेक उपक्रम इथं करत आहोत आणि या सर्व उपक्रमांसाठी जे काही मार्गदर्शन आम्हाला मिळतं आहे ते आमचे लाडके नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील डॉक्टर सुजय विखे पाटील खासदार आणि आमच्या ताई सौ शैलेंद्र विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखालीच या सर्व गोष्टी आम्ही इथं करत आहोत. गेल्या 1.5 वर्षांपासून आम्ही इथे सर्व रुग्णदान शिबिर आयोजित केलं होतं. त्यानंतर जे काही विळकूपनधारक जे आहेत त्यांच्यासाठी आपण 50% सवलतीमध्ये आपण इथं सर्व उपचार हॉस्पिटलमध्ये आपण सुरू केलेले आहेत आणि हे उपचार आपण काही महिन्याकरता नाही तर जोपर्यंत हॉस्पिटल आहे तोपर्यंत या सर्व महिलांना ज्या विळकूपनधारक आहेत त्यांच्यासाठी आपण या सुविधा आपण महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजना याचीही आपण अर्ज केलेला आहे साहेबांच्या प्रयत्नाने ते पण आपल्या इथे सुरू होणार आहे. मागच्याच महिन्यामध्ये आपण मुळव्याचाही कॅम्प इथे केलेला होता त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. जे ऑपरेशन आपण साधारणतः 20-25 हजार रुपये जिथं खर्च येत होते आपण केवळ 5,000 रुपयामध्ये सर्वांना ती सुविधा इथं उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपण इथं डायलिसिसचं सुद्धा सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत आणि आता हे फक्त केवळ फक्त महिलांसाठीच नाही तर पुरुष वृद्ध आणि बालकांसाठी सुद्धा आपण या हॉस्पिटलमध्ये सगळी सुविधा उपलब्ध केलेली आहे. तर इथे आपण मेडिसिन सर्जरी अस्थिरोग तज्ज्ञ त्यानंतर मेंदू विकार डोळ्यांचे डॉक्टर कान नाकाचे डॉक्टर हे सर्व इथं आता उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे महिलांनी फक्त महिला देण्याची गरज नाही पण बाकी तुमच्या घरातले जे कोणी पेशंट्स असतील त्यांनासुद्धा तुम्ही इथे येऊन उपचार घेऊ शकता. आता आपण हे जे काही आज शिबिर इथं आयोजित केलेलं आहे तर याच्यामध्ये जे काही सर्जिकल प्रोसिजर्स आहेत म्हणजे ॲपेंडिक्स असो
हर्निया असो, मूळव्याध असो, अनेक म्हणजे पिशवींचे आजार असो, हे सर्व आपण इथं 50% सवलतीच्या दरामध्ये आपण इथं करून देणार आहोत. आणि या सर्वांच्या मागे म्हणजे ताईंचंच मला सांगणं होतं की कोविडमध्ये बऱ्याच जणांना आर्थिक फटका बसलेला आहे, बरेच जण आर्थिक दुर्बल झालेले आहेत आणि त्याअभावी लोकांना उपचार घेणं पण थोडंसं अवघड होतं आहे. तर असे काही कॅम्प जर आयोजित केले तर लोकांना फायदा होईल. तर त्याच धर्तीवरती मी आज हा इथं कॅम्प आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वांनी म्हणजे हा साधारणतः हा कॅम्प 31 मार्चपर्यंत आपण इथं ठेवलेला आहे, त्यामुळं आजच नाही तर साधारणतः 20 दिवस आपल्याकडे आहेत. 20 दिवसांमध्ये आपण जे कोणी पेशंट्स असतील तर त्यांना इथं पाठवून तुम्ही 50% सवलतीच्या दरामध्ये तुम्ही इथं